गाजवले. आई पळत पळत डॉक्टरांच्याकडे गेली आणि डॉक्टरांनी सांगितलं, डॉक्टर माझ्या मनस्वीला बालस्त्री मिळवली. आणि हे सगळं वर्णन ऐकल्यानंतर डॉक्टर कलाम जागेवरनं उठले. आपण मुलांचे का गौरव करतो, फारसा का गौरव करायचा. ते उठल्यानंतर तो पुरस्कार घेऊन त्या मुलीपाशी गेले. मुलगी उभी राहिली, सभागृह उभं राहिलं. आईच्या डोळ्यातनं घळाघळा पाणी येते. वडिलांनी आईला सावरले आणि शिक्षक स्वतःला कृतार्थ समजतायत. आणि डॉक्टर कलाम तिथं जवळ येऊन त्या मुलीला म्हणतात, काँग्रेस तुझं अभिनंदन आहे, यू आर ब्लाइंड बट युअर सक्सेस इज व्हेरी ग्रेट. ती पोरगी नमस्कार करते की राष्ट्रपती महोदय, मी तुमचं पुस्तक वाचलं अग्निपंख. आणि प्रत्येकाच्या मनात एक वेगळं स्फुल्लिंग असतं आणि हे जागवण्यासाठी तुमचं पुस्तक फार प्रेरक आहे. बट आय डोंट लाईक यू से टू बी ब्लाइंड. मला नाही आवडलं तुम्ही मला आंधळी म्हटलंय. एक पोरगी 10वी पास झालेली राष्ट्रपतींना सांगते की तुम्ही मला आंधळं म्हणलेलं आवडणार नाही. काय डेअरिंग आहे. आणि राष्ट्रपती तिला सांगताय दिस इज फॅक्ट, तो आंधळी आहे ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा ती मुलगी म्हणते मी आंधळी कशी आहे, मला एक ज्ञानाचा डोळा मला शाळेनं दिला आणि संस्काराचा डोळा माझ्या आईनं मला दिला. मी आंधळी नाही. हे दोन डोळे त्याला काय देते तर त्याला हे दोन डोळे देते. लक्षामध्ये घ्या, एक ज्ञानाचा डोळा द्यायचा असतो आणि दुसरा संस्काराचा डोळा द्यायचा असतो. आणि संस्काराला जर ज्ञान चिकटलं तर ती ज्ञान संस्कृती असते. म्हणून शिक्षण प्रसारक मंडळाचा सुवर्ण असतो हा ज्ञान संस्कृतीचा गौरव आहे. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. हा ज्ञान संस्कृतीचा गौरव आहे. आज ती जेव्हा मुलगी पारितोषिक स्वीकारते तेव्हा प्रश्न विचारलाय डॉक्टर कलामांनी तिला, मनस्वी काय आस्क यू क्वेश्चन प्लीज, कॅन यू आस्क यू. तर ती मुलगी म्हणते हो येस. आणि त्या मुलीला प्रश्न भर सभेत विचारलाय की मनस्वी मला सांग तुला कोण व्हावंसं वाटतं, कोण व्हावंसं वाटतं. मनस्वी थोडी गोंधळली. तिला कल्पनाच नव्हती की राष्ट्रपती भवनमध्ये आपल्याला हा प्रश्न विचारतील की तुला कोण व्हावंसं वाटतं. आज सुद्धा मी पालकांना विचारतो. आज कित्येक पालक आपल्या महत्वाकांक्षा ह्या पोरांच्यावर लागतात. त्यांचं बाल्य हिसकावून घेतात परीक्षेच्या नावाखाली. कित्येक आया ज्या असतात ना त्या मंगलमूर्तीच असतात, पण परीक्षा जवळ आल्या ना की त्यांच्या दुर्गा माता होतात. हे लक्षामध्ये घ्या. आणि मग त्यांच्या अंगात काय येतं काही कळत नाही मला सगळं. मी नेहमी सांगत असतो अरे पालकांनी सुद्धा विचार केला पाहिजे ना. आज काय असतं ना, एखाद्या जर मुलाला तुम्ही विचारलं ना, याला एखाद्या मुलीला विचारलं बाळा तुला कोण व्हायचंय, तर पोरगा याला वडिलाकडे बघतं नंतर आईकडे बघतं आणि दोघांना मिळून ठरवायचं ह्याचं काय वाटोळं करायचं येते. आता एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, त्याला काय व्हायचे त्याच्या अभिरुचीनुसार ठरवू द्या ना. त्याच्याकडे काय सामर्थ्य आहे. आणि मी तुम्हाला लेकरांना सांगू प्रत्येकाकडे वेगळं सामर्थ्य आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारेन, कोकिळाला काय दिलं ईश्वरानं, कंठ दिला. रंग दिला का, कोकिळा कुठल्या रंगाची आहे, काळ्या रंगाची आहे. पण तिनं कधी तक्रार अर्ज केला का, माननीय प्राचार्य मला बघा कंठ किती छान आहे पण माझा रंग काळा आहे, तेवढा मला बदलून देता येते का बघा. आदरणीय प्रतापराव पवार, आदरणीय श्रीजी चिटणीस, तुषार पाटील सगळ्यांच्याकडे अर्ज तिनं केले अगदी कोकिळीनं. आणि जर सांगितलं की गळा एवढा गोड दिलाय देवानं, माझा तेवढा रंग बदलून द्या, दिल का कोण, दिल का कोण. पण ती काय ठरवते, अरे रंग काळाचा काळा, पण ईश्वरानं मला गोड गळा दिलाय ना. म्हणजे पहा, कोकिळेला गळा दिला पण रंग दिला नाही, पोटाला रंग दिला पण त्याला गळा दिला नाही, मोराला पिसाला दिला पण त्याला वाघासारखा पंजा दिला नाही, कासवाला टणकता दिली पण सशासारखी चपळ झाली नाही. अरे ईश्वरानं माणूस म्हणून तुला काय दिलं, ईश्वरानं माणूस म्हणून तुला 3 गोष्टी दिल्या. एक विचार करायला बुद्धी दिली, रंजन करायला कला दिली आणि सेवा करायला हात दिले. कर बेरीज आणि जगणं सुंदर कर, हा जगण्याचा मंत्र असतो. तुला काय दिलं, आज मी विचार करतो संस्थेनं काय दिलं तुला. आज पार्थ असेल, इथले सेवाजीवर शिक्षण असेल, ही कौतुकाची पाठीवरची थाप टाकत असताना एक वेगळं फळ संस्था देत असते. आज 50 वर्षाच्या वाटचालीमध्ये, अत्यंत खडतर वाटचालीमध्ये हे जे संस्थेनं दिलंय ना, आणि म्हणून संस्थेनं काय केलं असेल तर लेकरांनी तुमच्या डोळ्यात स्वप्न बघितले. म्हणून ती मनस्वी काय उत्तर देते, राष्ट्रपतींना काय उत्तर देते, राष्ट्रपतींना ती उत्तर देते की राष्ट्रपती महोदय, माझ्या शाळेनं आणि माझ्या आईनं माझ्यावर असा संस्कार केला की तू व्हायचंय कोणती हो. मला तर वाटतं कधी समजी शिक्षिका व्हावं, पण माझ्या आईनं संस्कार करताना असं सांगितलंय की समोरच्या माणसाचं दुःख दूर करणारा तू कलावंत हो, तू माणूस हो. आज सगळा समारंभ संपला, राष्ट्रपती बाजूला जायला लागले
आणि जाता जाता पुन्हा त्यांना वाटलं की मनश्रीला जवळ बोलवावं. त्यांनी मनश्रीला जवळ बोलवलं आणि मनश्रीला जाता जाता म्हणतायत, मनश्री दिल्ली फिर लौट कब आओगे. आता बघा, आता पार्थना ऐका, सगळ्यांना ऐका. ती मुलगी उत्तर देते की दिल्ली फिर कब लौट आओगे याच्यावर उत्तर देते की राष्ट्रपती महोदय, आता तुम्ही मला बालश्री पुरस्कार दिलात, आता मला तुम्ही बालश्री पुरस्कार दिलात, पण याच्या पुढे मी एवढं कर्तृत्व गाजवेन की पद्मश्री घ्यायलाच तुमच्या दिल्लीत येईन, तोपर्यंत दिल्लीत. तर मला सांगा, एक आंधळी मुलगी तिला फार दिसत नाही आणि तिच्या डोळ्यात स्वप्न कोण पेरतं? ती शाळा पेरते, ते आईवडील पेरतात. लेकरांना लक्षात घ्या, अपंगत्व असतं ना, ते अवयवाला चिकटलेलं नसतं, ते मनाला चिकटलेलं असतं. आणि मन सदृढ असेल ना, तर जगणं समृद्ध असतं. आज सुद्धा तुम्हाला काय दिलंय शाळेनं? तुमचा निकाल 100% लावला, तुम्हाला वाद्यवृंद दिला, तुम्हाला विज्ञान प्रदर्शनामध्ये गती दिली, तुमच्या जगण्याला ताल दिला, सूर दिला, हे सगळं दिलं. पण तुम्हाला माणूस म्हणून आज घडण्यासाठी जे सामर्थ्य दिलं, आत्मसामर्थ्य दिलं. मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगेन की आजचा काळ संस्कृतीला सुरुंग लागणारा काळ आहे आणि शिक्षण असं असतं की जे सुधारणा करत असतं. आज मी तुषारजी तुम्हाला एक विनंती जाताना करणार आहे, कारण शिरीषजींना तुम्ही अध्यक्ष बोलवलं. हा शिरीषजींच्याबद्दलचा एक वेगळा आदर माझ्या मनामध्ये आहे, कारण शिरीषजी एका बाजूला लोकमंगल करतच असतात, पण दीपलक्ष्मीच्या माध्यमातून एक नवी प्रकाशवाटीही ते तयार करत असतात. आज त्या निमित्तानं सुद्धा तुम्हाला माझं सांगणं एकच आहे की पुस्तकाच्या पलीकडं जर समाजाला तुम्हाला जोडायचं असेल तर एक कायमस्वरूपी आता सुवर्ण महोत्सवी व्याख्यानमाला जी यावर्षीपासून सुरू केली ती आता बंद करू नका, कारण उद्याचा काळ यापेक्षाही भयानक असणार आहे. माणूस माणसाला फाडून खाईल का काय? राजकारणामध्ये तुम्ही बघता आहात, आता कोण कसे रंग बदलत आहे त्याच्यावर तुम्ही बोलणार नाही, परंतु आर पाटील हे जे माजी मुख्यमंत्री होते त्यांनी मला एक वाक्य उच्चारलेलं आज सुद्धा आठवते. रात्री 1 वाजता सर त्यांनी मला फोन केला होता आणि मला म्हणले होते, डॉक्टर एक काम करा, भाषणं कमी करा, भाषणं कमी करा. तुमची कॅसेट मी ऐकली आता, कुणाला कॅसेटची, भाषणात आणि कॅसेटमध्ये शब्द वाऱ्यावर उडून जातात. माझी एक विनंती आहे, म्हटले आता लेकरांसाठी काहीतरी लिहा, पालकांसाठी काहीतरी लिहा, कारण निवडणुकीत कोण कोणाचा पराभव करते यापेक्षा मूल्यांचे पराभव होत आहेत. हा सत्याचा प्रभाव होतोय. मला माहीत नाही सत्य विजयी होईल का, पण जे विजयी होईल त्याला सत्य म्हणावं लागेल. हे सुद्धा जीवनातलं भयानक सत्य तुमच्या आमच्या समोर आलंय. मंडळी, वेगवेगळे सुरुंग लागत आहेत. शिक्षण संस्था ही शिक्षकांच्या उपजीविकेचं साधन नसतं, ते समाजाच्या उद्धाराचं संस्कार केंद्र असतं. आणि हा जर उद्धार व्हायचा असेल तर एक चांगली व्याख्यानमाला आणि त्याच्यासाठी जेवढी आवश्यक असेल तेवढी मदत आमचा सारा ग्रंथ महोत्सव तुम्हाला करत राहील. आम्ही सगळी मंडळी तुम्हाला करत राहू. मी तुम्हाला काही देऊ शकत नाही, पण एक गोष्ट करू शकतो की जे काही विचारांचं तेल असेल. आणि मी तुम्हाला सांगेन की तुमची शाळा निबंधात पुढे असेल, तुमची शाळा वक्तृत्वात पुढे. तुमच्यासाठी सहज एक संदर्भ देतो. एक पुस्तक आले सध्या बाजारात, डिअर वर्ल्ड नावाचं. किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही. ते पुस्तक कोणी लिहिलं माहिती आहे? ते पुस्तक मुलांनी लिहिलेलं पुस्तक आहे. कितव्या वर्षीच्या मुलांनी लिहिलंय? ज्याला मतदानाचा अधिकार नाही ना, अशा मुलांनी पुस्तक लिहिलंय डिअर वर्ल्ड नावाचं. त्याचं भाषांतर कोणी केलंय तर शांता शेळकेंनी केलंय. शांता शेळकेंच्या पुस्तकाचा मी माझ्या पुस्तकात उल्लेख केलाय आणि एकच वाक्य त्याच्यामध्ये विचारलंय, मुलांसाठी विचारलंय की हे जग जर तुमच्या ताब्यात दिलं तर तुम्ही काय करा. कारण मोठी माणसाचं वैतागली आहेत सगळ्याला, त्यांना हे खेळ बघवेना झाले सगळे. म्हणून एक पुस्तक निघाले, त्या पुस्तकात मुलांना प्रश्न विचारलाय की हे जग तुम्हाला चालवायला दिलं तर तुम्ही काय करा. तर काही पोरं हुशार होती, काही निरागसी असतात मुलं. काही पोरं तर म्हणजे एकदा जग आमच्या ताब्यात चालवायला तर द्या, मग काय करायचे ते आम्ही बघू, तुम्ही कशाला विचार करते शेता. पण पोरं काही वेळा आपल्याला वाटत निरागस आहेत, पण पोरं फार काही वेळा तयारीची असतात बरं का. म्हणजे एकातर पोरांना दिले, जग जेव्हा मला चालवायचा अधिकार मिळेल तेव्हा शाळेत पहिल्यांदा गणित आणि इंग्रजी हे दोन्ही विषय बंद करून टाकेल. आता त्याच्या दृष्टीने तेच सगळ्यात महत्त्वाचं. काही पोरांनी तर कुठले शिक्षक उडवायचे त्याची एक यादी दिली होती, आलं लक्षात. हो, काही तर मुलांनी वेगवेगळ्या आम्ही चॉकलेटचे कारखाने काढू. आणि खरं त्या पुस्तक वाचल्यानंतर लक्षात येतं की मुलांच्या किती सुंदर अभिरुची असते, किती सुंदर विचार मुलं करतात. आपण जो विचार करत नाही ना, आपण काय करतो माहिती आहे का, एका चाकोरीत पोरं सगळी काढतो आणि मग त्यांनी भूगोल शिकायचा,
तर इतिहास शिकायचा. पण एखाद्या पोराला रंगा चांगला येत असेल ना तर त्याची गुणवत्ता आम्ही कधी मोजत नाही. एखाद्याला चांगली चित्रकला येत असेल ना, एखाद्याला चांगलं गाणं येत असेल ना. मला खरं सांगू शिरीजी, मला लहानपणापासून गणिताची भीती वाटायची. बरं खरं सांगतो, मला गणित बाई दिसल्या ना, आणि आता मी निवृत्तीला टेकतोय, पण अजून मला गणित शिकवणाऱ्या जर आमच्या सहकारी दिसल्या ना तर मी रस्ता चुकवतो काही वेळेला. मला एक अजून जी भीती बसली गणिताची, तो 5x5चा हो, 10 फूट उंचीचा, एका तासाला 1 फूट पाणी पडलं तर हाऊस भरायला किती वेळ लागेल. परत सांगतो चंद्रकांत, तुम्हाला गणित तुम्हाला जमतंय का बघा. तुम्ही आम्ही एका वर्गात होतो की 5x5चा हो, 10 फूट उंचीचा, 1 तासाला 1 फूट पाणी पडलं तर हाऊस भरायला किती वेळ लागेल. माझे डोळे पाण्यानं भरायचे, हे तुम्हाला सांगतो. मला गणित काही सुटायचं नाही. आणि काही वेळा असं वाटायचं आपणच घालून घ्यावी, हाऊस भरावा सगळा, आणि बाईंना सांगावं बाई एवढ्या वेळात ह्याच्यात. पण गणित काही सुटायचं नाही. पण पुढे जी हुशार मुलं बसलेली असायची ना, त्याला गणित पटकन समजायची, ती झटकन हातवर करायची. बाई सुटलं गणित म्हणायची, आणि ती पोरं सुटलं म्हणलं की आम्ही मागची पोरं सुटलो म्हणायची. तर गणित सुटलं ते सुटलं, पण नंतर गणित काही वेळा वेगळं होतं. मागची पोरं येतात, पुढची कुठं जातात कळत नाही काही वेळा, तेही लक्षात घे. पण तिथं गणित संपायचं नाही. परत बाई आता हाऊस भरलाय, हो म्हटलं. मग भरलेला हाऊस 5x5चा 10 फूट उंचीचा, जर एका तासाला त्या चोटीमधनं 2 फूट पाणी बाहेर पडलं तर हाऊस रिकामा व्हायला किती वेळ लागेल. सर मला राग यायचा, आणि मला एकच वाटायचं, त्याला हाऊस रिकामाच करायचा असं ते भारतात कशाला म्हटलं, आणि आमच्या डोक्याला तास देतात म्हणजे. आणि मला त्यावेळी असंही वाटायचं की हे हाऊस रिकामा करणं भरणं असलं शिकवण्यापेक्षा तुम्ही आम्हाला हाऊस बांधायला शिकवला असता तर कुठेतरी श्रमाशी नातं जोडलं असतं. ही गोष्ट लक्षात घेऊया. प्रेमाची म्हणून त्या मुलीने जे उत्तर दिलंय ना, फार मार्मिक उत्तर दिलंय. त्या मुलीने एका उत्तर दिलंय 17 वर्षाच्या मुलीला, हे जग आम्हाला चालवायला दिलं तर. ते खालच्या ओळीवर लिहिते, आम्हाला माहिती आहे हे जग तुम्ही आमच्याकडे चालवायला देणार नाही, कारण तुम्ही मोठी माणसं, एखादी गोष्ट तुमच्या हातात आली तर पटकन दुसऱ्याला द्याल ह्याची गॅरंटी नाही. आणि सगळ्यात मावळत नाही. तुम्ही जेव्हा आम्हाला मावळांची गोष्ट विचारली, तुम्हाला आता काय मला वाटतं जग चालवायला द्यावं. कारण या जगात भ्रष्टाचार झालाय, या जगात बलात्कार घडत आहे, या जगात हाहाकार झालाय. आणि हा सगळा भाग जो आहे ना तो 17 वर्षाच्या वरच्या मंडळीने केलाय. त्याला आम्ही कुठं जबाबदार नाहीये म्हटले. आणि तुम्हाला निक्षून सांगते, आज जग आम्ही चालवायला यासाठी घ्यायचं ना की जगात काही सुधारणा व्हाव्या. तर माझंच तुम्हाला मत आहे, जग कोणालाही चालवायला देऊ नका, ते तुमच्याच ताब्यात ठेवा. तुम्ही सुधरत गेलात तर जग सुद्धा सुधरत जाईल म्हटले. ही मुलगी तुम्ही सुधरत जा, तुम्ही कशाला सांगता जग द्या. आणि म्हणून तुम्हाला मी सांगेन की ही सुधारणेची चक्र शिक्षणातून सुरू होतं, ही परिवर्तनाची चक्र शिक्षणातून सुरू होतं. ज्या डॉक्टर कलामांचा उल्लेख केला, ज्या तुम्ही आणखी तुमच्या शाळेच्या संस्कृतीचा उल्लेख केला, मी जाताना एक सांगणार आहे की तुम्ही विज्ञानात आता अग्रेसर आहात. आज वेगळ्या गतीनं चांद्रयान सुद्धा आपलं चंद्रावरती पोहोचलंय. पण मंडळी मला कधी कधी वाटतं, गावं लहान केवढं होतं करेल छोटंसं, माणसं किती मोठी होती. आणि त्या काळामध्ये नळाचं पाणी नव्हतं, पण तुकोबाच्या बंधवानी होती. विजेचा प्रकाश नव्हता, पण ज्ञानाबाच्या पावलाला ज्ञानाचा प्रकाश. आज जग चंद्रावरती गेलोय, पण मनातल्या चैतन्याचं चांदणं मावळत गेलं. हे चांदणं कोण जागा करणार आहे. हे चांदणं जागा करायचं असेल लेकरांनो, तर आता एक संकल्प आपण करूया, मोठी स्वप्न बघायची. ज्या डॉक्टर कलामांचं नाव तुषार पाटील यांनी घेतलं, त्या तुषार पाटलांना मी सांगेन, आज मी एक प्रयोग, सुंदराबाई दगडे नावाचं एक शाळा आहे सांगलीला आहे, आणि त्या सांगलीच्या शाळेने इतका सुंदर प्रयोग राबवला. तुम्हाला शक्य झाला तर राबवा तो, माझी कुठल्याही प्रकारची सक्ती नाही. परंतु तुमची शाळा प्रयोगशील आहे, तुमची शाळा एका वेगळ्या प्रगतीच्या वाटेनं, प्रकाशाच्या वाटेनं जाते. त्या बाईंनी माझ्या पुस्तकाचं कौतुक करायचं म्हणून नाही, 55 महापुरुष लिहिले. कारण मला जातानाही त्या काळातले माझे मित्र आबा म्हटले होते की माणसाला मृत्यू असतो, ग्रंथांना आयुष्य असतं. ग्रंथ लेकरांच्या हातामध्ये गेले पाहिजे. आज दिनकर पाटील की ज्यांनी ग्रंथ महोत्सव सुरू केला, शिरीषजी संगतीला आले, आम्ही त्यांच्या संगतीला गेलो. आमचा हेतू एकच आहे, ग्रंथ महोत्सव हा आम्हाला मिरवण्याचं साधन नाही, तर कुठेतरी वाचन संस्कृती वाढावी. आज घरात टीव्ही येतो, घरात फ्रीज येतो, लोकांना वाटतं घराला गडपण आलं, पण शहाणपण येण्यासाठी थोडा ग्रंथही यावा लागतो. तो ग्रंथ त्या शाळेने घेतला. यातले 55 महापुरुष त्यांनी झेरॉक्स काढल्या 10 आणि सगळ्या लेकरांना वाटल्या. मला बाई सांगत होत्या, मी तिथं पारितोषिक वितरणाला गेलो होतो सांगलीमध्ये, आणि मला बाई सहज म्हणल्या की डॉक्टर कलाम येणार आहेत.
मी चकित झालो की डॉक्टर कलाम इथनं कसे काय येणार म्हटले. आणि लाल साधनावरून डॉक्टर कलाम चालत आले, माझ्या जवळ आले, हातात हात दिला आणि मला म्हणले, हॅलो डॉक्टर पाटणी. मी बघायला लागलो आणि माझ्या लक्षात आलं की हा मुलांच्यातला कलाम दिसतोय. त्यानं पोट असा केला, केस असे केले, लोकांना नमस्कार केला आणि बाईंनी सांगितलं की सर, यातला प्रत्येक महापुरुष जो होता त्याच्या 10-15 झेरॉक्स काढल्या आणि कोणाला कोण व्हायचे विचारलं. काही मुली होत्या, त्यांनी सांगितलं आम्हाला अहिल्याबाई व्हायचे. काही मुली होत्या, त्यांनी सांगितलं आम्हाला लक्ष्मीबाई व्हायचे. मुलं होती, त्यांनी सांगितलं आम्हाला डॉक्टर आंबेडकर व्हायचे, महात्मा फुले व्हायचे, सावित्री व्हायचे. आणि या लेखनांच्या नंतर आम्ही वक्तृत्व स्पर्धा घेतल्या. केवळ विवेकानंद 15वी झाले होते, त्यांच्या वक्तृत्व स्पर्धा, सावित्रीबाईच्या वक्तृत्व स्पर्धा आणि सगळ्यानंतर महापुरुषांच्या एकत्रित वक्तृत्व स्पर्धा घेतल्या. त्या डॉक्टर कलाम शेवटी जिंकले. आणि डॉक्टर कलाम जिंकल्यानंतर आम्ही असं ठरवलं की वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाला जसं प्रमुख पाहुणे असतात, तेव्हा आपल्या शाळेतला जो विद्यार्थी वक्तृत्वामध्ये पुढे आलेला आहे त्याला वेगळ्या स्टेजवर बसवायचं, त्याचाही सत्कार करायचा. आणि सांगताना त्या मॅडमला असं सांगितलं होतं की हे वाचत असताना तुम्ही तुमच्या शब्दात लिहायचं, होय मीच सावित्री आहे, होय मीच विवेकानंद आहे, मीच आंबेडकर आहे आणि मीच डॉक्टर कलाम आहे. आणि तो डॉक्टर कलाम जेव्हा चिटणीस साहेब असा माझ्या समोर आलेला होता, तो लेकरांकडे बोलत होता, त्या स्टाईलने त्यांनी नमस्कार केला. त्याच्या मुखातनं आम्हा सगळ्यांची नावं उच्चारली गेली आणि मी चकित होऊन त्याच्याकडे बघत होतो. आणि ते लेकरू स्वतः डॉक्टर कलाम आहे अशा पद्धतीनं बोलत होतं आणि सांगता सांगता सांगत होतं, मी सुद्धा गरिबाच्याच घरात जन्माला आलो, माझी आई सुद्धा गरीब, माझे वडील सुद्धा गरीब, पण माझ्या घरामध्ये संस्काराची श्रीमंती होती. मी चिंचोली विकले, वर्तमानपत्राचे गठ्ठे विकले, पण एक काळ असा आला, अभियांत्रिकीला प्रवेश मिळाला आणि घरात पैसे नाहीत. आता काय करायचं, आम्ही रडायला लागले. आब्बाच्या डोळ्यात पाणी आलं आणि अचानकपणानं फी तरी कोण देणार. पण लग्न झालेली माझी बहीण नकशिकांत सुवर्णाने सजलेली, आपला सुवर्ण महोत्सव म्हणून सांगतो, सुवर्णाने सजलेली, दागिन्यांनी सजलेली माझी बहीण तिथं आली आणि ती विचारते, आम्ही डोळ्यात पाणी का, आब्बा तुम्ही का रडताय. तेव्हा आम्ही सांगितलं की आपला अब्दुल हुशार आहे, आपला अब्दुल हुशार आहे. आज लक्षामध्ये घ्या, निदान पार्कच्या पाठीमागं त्याचे आईवडील आहेत, आज दोघंही शिक्षक आहेत. पण कलाम सांगतात, माझ्या मागं कोण होतं, माझ्या मागं कोण होतं. आज तुषारजी इथं अनेक लेकरं मला माझ्या डोळ्याला दिसत आहेत, याच्या मागं फाटकी आई आहे, फाटका वडील आहे, पण खंबीरपणे तुम्ही उभे आहात ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. आणि जीवनातल्या सगळ्यात मोठ्या गोष्टी असतात. आता फाटक्या माणसाने मला तुम्ही उभा राहिला तर ती संस्था खऱ्या गोष्टीनं नावारूपाला येते. आज कुठून मुलं इथे येतात त्याचा विचार करा. या संस्थेचा सर्वे जर तुम्ही काढलात ना आणि त्यांचा जर त्यांच्या आर्थिक संपत्तीचा सर्वे काढला तर ही गोरगरिबाच्या घरची रत्नाची गोष्ट लक्षात घ्या. आणि म्हणून तुमचं काम हे पुण्याचं आहे, तुमचं काम हे मानवतेचं आहे. आज तुम्ही मला सांगा की शैक्षणिक संस्था ह्या अर्थकमाईसाठी काढल्या जातात आणि सबंध लोकप्रियतेसाठी काढल्या जातात आणि आपल्याच टिमक्या वाजवल्या जातात. एक संस्था अशी जी झाडासारखी वाढते, समाजाला सावली देते, नदीसारखी वाहते आणि मन संपन्न करते, तिथं लेकरं गुणवान येतात. म्हणून डॉक्टर कलामांची बहीण विचारते, आम्ही तुझ्या डोळ्यात पाणी का, आणि आम्ही सांगते की आपला अब्दुल हुशार आहे, पुष्कळ हुशार आहे, पण त्याला द्यायला आता पैसे कुठे आमच्याकडे. त्याला वैमानिक व्हायचे, त्याचं स्वप्न मोठं आहे, त्याला शास्त्रज्ञ व्हायचे, त्याचं स्वप्न मोठं आहे, पण पैसे कुठे घ्यावे. तेव्हा बहिणीनं काय केलं असेल, आपल्या अंगावरचे दागिने काढले, मुलांना असेच समोर ठेवले आणि अब्बाला सांगितलं, अब्बा हे दागिने घ्या, हे सोन्याचे दागिने आहेत आणि बँकेत ठेवा, गहाण ठेवा, मोडा, विका, नाही तर काहीच करा, हे जे पैसे येतील त्याच्यातनं अब्दुलची फी भरा. तुम्हाला माहिती आहे डॉक्टर आंबेडकर जे शिकले आहेत ना ते बहिणीच्या दागिन्यावर शिकले. बापूजी साळुंखेने संस्था काढली ना ती सुशीलाबाईच्या दागिन्यावर काढली. कर्मवीरांनी जी संस्था उभी केली ना ती लक्ष्मीबाईच्या दागिन्यावर उभी केली. आणि शांतिनिकेतन रवींद्रनाथाचं उभं राहिलं तेही पत्नीच्या दागिन्यावरती. आता सावित्रीबाई फुले हाच दागिना होता, त्याला संख्येला घेऊन ज्योतिबाने अनेक दागिने घडवले. त्या तिथं डॉक्टर कलाम, मी पुस्तकात लिहिले, त्या तिथं डॉक्टर कलाम सांगतात बहिणीला नमस्कार करून की माझ्यासाठी तू आज सोन्याचे दागिने दिले. मी तुला शब्द देतो, मी शपथ घेतो की मी पुष्कळ शिकेन, मी पुष्कळ मोठा होईल आणि या दागिन्यात भर घालून तुला मी आणखी दागिने देईन. दागिन्यात भर घालून मी तुला आणखी दागिने देईन
त्या बहिणीनं अब्दुलला कानाखाली चापट मारली आणि सांगितलं, अब्दुल पुष्कळ शिक, पुष्कळ मोठा हो, पण मोठा झाल्यानंतर या दागिन्यात भर घालून तो आणखी दागिने द्यावेस म्हणून वेड्या बहिणीने हे दागिने दिले नाहीत, तर तुझ्यासारखा गुणवान मुलगा हा भारत मातेच्या गळ्यातला दागिना व्हावा ही बहिणीची इच्छा आहे. ही गोष्ट तुझ्यासारखा गुणवान. आणि म्हणून मी जाताना प्रार्थना एकच करेन की बाळांनो, आज सुवर्ण महोत्सव साजरा करत असताना या संस्थेनं अनेक अलंकार घडवले, पण अजून सुद्धा अलंकार घडायचे, अजून सुद्धा गुणवान मुलं आहेत. या सगळ्या गुणवान मुलांनी पुष्कळ वाचलं पाहिजे, चांगलं वेचलं पाहिजे. मी तर माझ्या अंगाखांद्यावरची पुस्तकं घेऊन जातो, मला वेळ नसतं, पण माझी विद्यार्थिनी सुनीता राजे पवार जी संस्कृती प्रकाशन चालवते, जी कला वाणिज्याची विद्यार्थिनी होती, तिनं पुस्तक प्रकाशित केलं. मी त्यांना एकच सांगितलं चिटणीस साहेब की या पुस्तकाचा वापर हा लेकरांच्या जीवनाचं सोनं काढण्यासाठी होईल. मी कुठल्याही पद्धतीचं एक रुपयाचं सुद्धा मानधन घेतलेलं नाही. आणि एक इच्छा असते बरोबर पुस्तक जावं, लोकांनी पुस्तकं वाचावी, छानपैकी त्यातनं आपलं आयुष्य घडवावं. एका विद्यार्थ्यानं या संदर्भात एक जी कविता केली ती सांगतो मी आणि माझ्या भाषणाला पूर्ण करत होतो. कविता फार चांगली आहे की जेवढा अंगण पायाखाली तेवढंच नाचावं. बघा काय म्हटलंय, जेवढा अंगण पायाखाली तेवढंच नाचावं. अर्थ असा आहे की जे क्षेत्र आपण निवडलं ना तेच छान सांभाळावं. आता मी शिक्षण क्षेत्र निवडले तर मी उगीच राजकारणात उडबुड करू नये. माझं ज्ञानाचं क्षेत्र आहे, मी तर तिथं प्रतिमा करावी. शिक्षकानं त्याचं काम करावं, मुख्याध्यापकानं त्याचं काम करावं, संस्थेनं त्याचं काम करावं. म्हणून तो विद्यार्थी काय म्हणते बघा, जेवढं अंगण पायाखाली तेवढंच नाचावं. आभाळाचं पुस्तक मात्र प्रत्येकानं वाचावं. प्रत्येकाच्या गळ्यात दडलेलं एक गाणं आहे, गाणं गावं प्रत्येकानं गळ्यासाठी अडू नये आणि गाणाऱ्याच्या वाटेवर काटा म्हणून कधी पडू नये. वेतावी शब्द फुलं. शब्द फुलं म्हणजे काय, सृष्टीतली फुलं पोहोचून जातात. शब्द फुलं म्हणजे साहित्यातली फुलं. माझी आई 9वी शिकली, तिला फार कळत नाही. ती फुलं गोळा करते, देवाला वाहते, देव तिच्या फुलांनी सजतो. मी शब्द फुलं गोळा करतो, माणूस सजवतो. म्हणून त्या मुलांना झालेले वेतावी शब्द फुलं गुंफाव्यात मला आणि सजवावेत अंतःकरणाचे देवारे. वेचलेल्या शब्द फुलांना दुमारे सुगंधाचे यावे आणि संस्थेच्या वाट्याला यापुढेही आणखी सुवर्ण